हॅलो फ्रेंड्स, आयुष सगळ्यांना हॅलो करा. सगळ्यांचं आमच्या व्लॉगमध्ये पुन्हा स्वागत आहे. होप सगळेजण खूप आनंदात असाल. आज आम्ही आलो आहोत झाडांची खरेदी करायला. सो आम्ही लोवेज करून एक US मध्ये शॉप आहे जिथे घर बांधणीचं सगळं साहित्य अगदी दगडविटांपासून सगळंच भेटतं. सो आम्ही त्याच्या गार्डन सेक्शनमध्ये आलो आहे. आणि गार्डन सेक्शनमध्ये यासाठी आलो आहे कारण आता इथे समर बऱ्यापैकी सुरू झाला आहे आणि आम्हाला खरेदी करायची होती फुलझाडं, त्याचप्रमाणे काही फळझाडं आणि अशी बरीच काही झाडं आम्ही आज घेणार आहोत. आणि तुम्हाला या माझ्या कार्टमध्ये दिसतच असतील काय काय आम्ही झाडं घेतली. तर अजून पण आमची शॉपिंग चालू आहे. सो इथे तुम्हाला सगळ्याच प्रकारची झाडं भेटतात, अगदी लहान झाडांपासून मोठ्या झाडांपर्यंत. म्हणजे फळभाज्या, फुलभाज्या, सावली देणारी झाडं ही आहे, ते फुलाचं आहे पण त्याच प्रकारे शेड पण भेटतं आहे. त्यानंतर तुम्हाला गुलाबाची झाडं दिसतील, कुंड्या आहेत सगळ्या प्रकारच्या, मातीच्या कुंड्या, प्लास्टिक. त्यानंतर मोठमोठी क्रिसमस ट्रीज आहेत, त्या डायरेक्ट तुम्ही घेऊन जाऊ शकता आणि तुमच्या जर जागा असेल तर तुम्ही ते प्लांट करू शकता. तर अशा प्रकारची इथे सगळ्या प्रकारची झाडं भेटतात. त्यानंतर त्या झाडांसाठी लागणारी माती, खत, काही कुंड्या असतील, जे काही तुम्हाला गार्डनिंगसाठी लागणारं साहित्य आहे ते सगळं या ठिकाणी भेटतं. तर चला पाहूया आज आम्ही कोणकोणत्या झाडांची शॉपिंग करतो आहे आणि आयुष कोणकोणती झाडे सोबत घेऊन चाललं आहे. त्यानंतर इथे तुम्हाला फक्त फुलझाडच नाही तर इथे सकलंटचे पण वेगवेगळे प्रकार तुम्हाला इथे पाहू शकता तुम्ही. त्याचबरोबर इथे मला कॅक्टस दिसलेत आणि कॅक्टससुद्धा एवढं सुंदर वाटू शकतं, सुंदर दिसू शकतं नजरेला. हे पहिल्यांदा मला तिथे जाणवलं कारण त्याला छोटी छोटीची फुलं फुलली होती, ती खूप सुंदर दिसत होती आणि खूप ॲट्रॅक्टिव्ह कलर्ससुद्धा होते. तर ह्याच्यामध्ये पण बरेच प्रकार होते. त्यानंतर गुलाबाची झाडं तर प्रचंड होती. ही जी फुलझाडं आहेत ही तुम्ही इनडोअर आउटडोअर अशा कुंड्या ह्या ठेवू शकता आणि घरामध्ये एक थोडासा ब्राईटनेस येण्यासाठी खूप छान वाटतं. त्याचप्रकारे ही आपल्या अळूवडीची पानं कशी दिसतात पण अळूवडीची पानं नाही आहेत, ही शोभेची म्हणजे शोभेची झाडं आहेत आणि तीसुद्धा खूप छान होती. आता डॅलस हा जो एरिया आहे हा थोडासा म्हणजे गरमीमध्ये प्रचंड गरमी होते आणि थंडीमध्ये पण बऱ्यापैकी थंड असतं. आता वेदर थोडं बरं झालं आहे, स्प्रिंग येऊन गेला आहे, त्यामुळे स्प्रिंग सुरू झाल्यामुळे इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची झाडं तुम्ही लावू शकता आणि त्यांची काळजीसुद्धा चांगल्या प्रकारे आपण घेतली तर ती झाडं खूप चांगली टिकतात. आता समरमध्ये खूप जास्त गरमी असल्यामुळे इथे शक्यतो आम्ही अशा प्रकारची झाडं घेणं प्रिफर करतो ज्यांना गरमी पण चालू शकते. तर अशा वेगवेगळ्या प्रकारची झाडं इथे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला मी सांगितलं होतं की इथे झाडांना लागणारं खतसुद्धा मिळतं, म्हणजे प्लांट फूड. ते सुद्धा कोणत्या झाडाला कोणतं चांगलं आहे हे सुद्धा तुम्हाला तिथे लिहिलेलं असतं. त्यानंतर हा एक वेगळा सेक्शन सुरू झाला ज्यामध्ये तुम्हाला फक्त शोभेची झाडं आहेत सगळ्या प्रकारची, तर तीसुद्धा दिसतील.
आणि आयुषला पण खूप छान वाटत होतं इथे फिरत असताना, कारण वेगवेगळ्या प्रकारची झाडं डोळ्यांना दिसत होती आणि तो एक प्रकारची एक थेरपी आपण म्हणू शकतो इथे आमची झाली, कारण खूप छान वाटत होतं ह्या एरियामधून फिरत असताना. तर अशा प्रकारे आमची झाडांची खरेदी झालेली आहे. आता ही झाडं किती तग धरतात आमच्या डॅलसच्या वेदरमध्ये ते बघूया. त्याच्यावर मी अपडेट व्हिडिओ एक नंतर नक्की करेन. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि एंजल आयुष अँड फॅमिलीला सबस्क्राईब करा. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग. बाय बाय. सी यू इन नेक्स्ट व्हिडिओ.